मडगावच्या इंडस्ट्रियल इस्टेटीत 51 बेकायदेशीर स्क्रॅप यार्ड्या आसात म्हूण थंयचे लोक बोवाळ मारतात। येद्या व्हडल्या इंडस्ट्रियल इस्टेटीत वेस्ट ट्रीटमेंट प्लांट ना, धड इन्फ्रास्ट्रक्चर ना, जाय तशे कामगार भरल्यात, ताका लागून डेंगीच्यो केशी वाडटात। आतां मेरेन खंय 5 केशी मेळ्ळ्यात। मेडिकल वेस्ट सुद्दां थंयच जळयतात। No industrial waste treatment plant at all. तिथं डेंगू जात का म्हणून तुमच्या इथं सुमार 50 इल्लिगल स्क्रॅप यार्ड आसात आणि आम्ही कंप्लेनंट या कॉजाक पण आमकां टील डेट कोणूच एक नोटीस पर्यंत दिना। इंडस्ट्री टोटली इल्लिगल आसा आणि हे इंडस्ट्रीक सगळे वर्कर भितरल्या भितर रावता, कितले वर्कर रावता हुंयसान येता हे कांयच खबर ना। Scrapyards, this one here, this is not a scrapyard, it is a scrap bundling unit. Okay. We can't call it a scrapyard also. And we have got plastic scraps. Total so number. that scrap there. Total number. 4 are major, 4. हिंगा सांजवें एरियालांत आमचो लोक ह्या दिसांनी डेंगू आनी मलेरिया ऑलरेडी स्टार्ट जालो आहा। आतां पयलीं सद्या डेंगूच्यो 5 केसी मेळ्ळ्यो आहा। लास्ट इयर 60 आसलेल्यो। ह्या वर्सा फ्रेश मेळ्ळ्या। हय, ह्या वर्साक 2 म्हयने जाले। आतां टील डेट आतां सुमार 4 केसी डेंगूच्यो जाल्ल्यो आहा। जो तो सांगता हिंगा मारगांव इंडस्ट्रियल इस्टेटीन तेणें प्रिपेर्डनेस केलो म्हूण हो डिप्युटी कलेक्टर फोट माता। हिंग चोवपाक गेल्यार आख्खो मेडिकल वेस्ट आतां शेतां उडयलो आसा आनी ह्यावूय वर्सा डेंगू ऑलरेडी स्टार्ट जाला आनी डेंगू ह्यावूय मुखार जातलो। इल्लिगल स्क्रॅप यार्ड्स आनी इंडस्ट्री चलता त्यो फक्त करप्शनाचेरूय चलोवंक शकताय। And to avoid dengue and all this virus, what do you call vector-borne diseases. That's all. Why so late in doing the pre-monsoon work? No, late means we do only at the start of the this we start, because what happens the start of the monsoon, it helps us to, because all that dirt and all gets collected to the joints, and once you do it and once they go, they don't come back. मामलेदार गोवा कॅन GSIDCच्या अधिकाऱ्यांनी इंडस्ट्रियल इस्टेटीचे इन्स्पेक्शन केले। So today, Deputy Collector was represented by Mamledar, Labour Inspector was here. We were here from Goa Can, and the regional manager of GIDC was also present, where we have discussed that the industrial estate requires to upgrade its infrastructure by taking the support of the line departments, whether it is PWD, Water Resources Department, Electricity Department. Each department has some role to play in this area. प्रुडंटा खातीर विश्वेश प्रभुदेसाय। गोंय सरकाराच्या मराठी अकादमीचे उक्तावण मंगळारा कला अकादमीत जातले। एके वटेन भारतीय भाषा सुरक्षा मंचा बरोबर सरकार विरोधी आंदोलनात रावून दुसरे वटेन सरकाराचे मराठी अकादमीचेर अध्यक्ष कसो काय म्हणून विचारल्यार अनिल सामंत म्हणटा, दोनूय संस्था खंय वेगळ्यो असल्यो तरी वावर भारतीय भाषा खातीरूच। गोवा मराठी अकादमीची स्थापना झालेली आहे आणि दिनांक 24 मे मंगळवार दिनांक 24 मे 2016 रोजी दुपारी 3 वाजता गोवा कला अकादमीच्या दीनानाथ मंगेशकर सभागृहामध्ये गोवा मराठी अकादमीचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे। या सोहळ्याला गोव्याचे मुख्यमंत्री माननीय लक्ष्मीकांत पार्सेकर हे उद्घाटक आणि गोवा राज्याचे ऊर्जा आणि राजभाषा मंत्री श्री मिलिंद नाईक हे प्रमुख अतिथी या नात्यानं उपस्थित राहणार आहेत। गेल्या 40-50 वर्षामध्ये मराठी भाषा, कला, साहित्य आणि संस्कृती या क्षेत्रामध्ये ज्यांनी अत्युच्च अशा प्रकारचं कार्य केलेलं आहे, ज्यांना आम्ही मराठीचे दीपस्तंभ म्हणू, तर त्यांच्यासाठी एक सद्भाव सोहळा 9 रत्न असे 9 व्यक्ती त्यांचा सन्मान होणार आहे, ज्याच्यामध्ये प्राचार्य गोपाळराव मयेकर, पद्मश्री प्रसादजी सावकार, पंडित सोमनाथबुवा चारी, प्रसिद्ध कथालेखक पुशी नार्वेकर, त्यानंतर श्रीत रामकृष्ण नायक, ज्येष्ठ नाट्यकर्मी आणि कार्यकर्ते भिकुपई आंगले, गोमंतकीय मातीतले एक जुने नाटककार रमाकांत पायाजी, कथाकार लेखक जयरामजी कामत आणि कीर्तन क्षेत्रामधील एक अतिशय प्रमुख अशा प्रकारचे कीर्तनकार नारायणबुवा बर्वे वाळपईतील। काय असतं की
भारतीय भाषा मंच ही वेगळी संस्था आहे, मराठी अकादमी ही वेगळी संस्था आहे. मराठी अकादमीचे काही सदस्य जे आहेत जे भारतीय भाषा सुरक्षा मंचाशी जोडलेले आहेत, त्याच्यामध्ये माझ्यासारखे आहे. तेव्हा जे जोडलेले आहेत ते आपलं काम करत राहतील, जे जोडलेले नाहीत ते मराठी अकादमीचं काम करत राहतील. आणि दोन्ही कामं एकच आहेत. मराठी ही भारतीय भाषा आहे, तिचे रक्षण करणं हेही भारतीय भाषा सुरक्षा मंचाचं काम आहे. त्या दोन्ही भाषांमध्ये विसंवाद कुठे नाही, काम करत राहणं. घेऊया एक विराम.